उमर उमेश बॉलर ने बॉलर संग्राम संदीप संदीप वैयक्तिक पहिल्या संघातर्फे पहिले षटक घेऊन संदीप सज्ज आहे. स्ट्राइक वर अमोल कांबळे काष्टपैलू खेळाडू त्याची ओळख या शहरी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन मध्ये त्याने स्वतःची ओळख निर्माण केली अष्टपैलू खेळाडू म्हणून. अमोल कांबळे आणि किरण पाटील दोन्ही सलामीचे फलंदाज माझवडे संघाकडून मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. दोन धावा धावफलकावर लागलेले आहेत. चला गौरवारी संघ आपण देखील यायचं आहे. एक प्रतिनिधी आपला पाठवायचा आहे या स्पर्धेची विशेष आणि अमूल्य भेट सन्मानचिन्ह देऊन पुढचा चेंडू सन्मान देण्याचा प्रयत्न होता फलंदाज किरण यांचा. एक धावा जीत केली गेली. इथे मात्र कौतुक करावं गोलंदाजाचा. कोणताही प्रेशर न घेता गोलंदाजी हाताळली जाते गोलंदाज संदीप यांच्या माध्यमातून. यावेळेस सबका चांगला स्कोअर कॅप पाहायला मिळाला. प्रयत्न तितके 100% दिले होते मात्र निर्णय आपल्यापर्यंत पोहोचलाय. चौकार होतो या फटक्यावर अप्रतिम फलंदाजी पाहायला मिळते. चार धावा डीजे पुढचा चेंडू कोधून काढला. एक धावावर जीत केले गेले. एका धावावर मात्र समाधान मानावं लागेल. सात धावा धावफलकावर लागले मासवडे संघाचा. आतापर्यंत मोठा फटका खेळण्यापासून वंचित ठेवले दोन्ही फलंदाजाला. सात धावा धावफलकावर लागलेले आहेत. सॉरी आठ. चला गौरवारी संघ आपला प्रतिनिधी पाठवायचा आहे. यावेळेस मात्र स्ट्राइकर दरम्यानच्या निश्चित सत्रामध्ये जातो चेंडू. इथे मात्र फनी मुवमेंट आपल्याला पाहायला मिळतात. तो सांभाळून घ्यायचा आहे सांभाळून घ्यायचा आहे. चला या ठिकाणी व्यासपीठावर गौरवारी संघाला देखील सन्मानित करण्यात येत आहे. गौरवारी संघाचा देखील विशेष कौतुक आपल्या या स्पर्धेत आपण सहभागी झालात. चला युट्यूब यावेळी चांगला चेंडू बोलवत टप्प्याचा चेंडू होता. इथं मात्र बीट केलं फलंदाज किरण याला. धावपलकावर धावा लागले तब्बल 10. पहिल्या षटकाचा खेळ संपुष्टात आल्यानंतर धावपलकावर धावा लागले 10. या ठिकाणी या स्पर्धेच्या वतीने सन्माननीय आदरणीय अशोक दळवी साहेब यांचा शुभ सन्मान या ठिकाणी केला जात आहे. मी विनंती करतो अजय दळवी साहेब यांच्या शुभ हस्ते मान्यवरांचा विशेष सन्मान या ठिकाणी केला करायचा आहे. नवीन गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. किरण शेळके गोलंदाजी ट्रॅकवर पंतांच्या डाव्या बाजूने रायटामध्ये विकेट. स्लोअर गतीचा चेंडू इथे मात्र बीट केला चकवा दिला फलंदाज अमोल याला. चेंडू जाऊन विसरत होते यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव चेंडू इथे मात्र काउंट केला जातो. वनांगडेवाडी संघाचा देखील या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. इथे यावेळी टर्नमेंट क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल्स होतो. एक धाव पूर्ण केले एका धावेच्या मदतीने धावपळा पुढे सरकतो. जाऊन पोहोचतो तब्बल 11 या आकड्यावर. दुसरा षटक मार्गस्थ आहे. बॉलिंग ट्रॅकवर सज्ज आहेत गोलंदाज किरण. सलामीला आलेची
आलेली फलंदाज अजून सज्ज आहे खेळपट्टीवर. किरण किरण टुकिरण इथे मात्र लेक्स्टमच्या बाहेरचा चेंडू एका नंतर धावसंख्येने धावफलक पुढे सरकतो. हलकासा पुढे सरकून धावफलक धावून पोहोचतो तब्बल 12 या आकड्यावर. यावेळेस पुन्हा एकदा वाईट चेंडू, पुन्हा एक अवांतर धावसंख्या. या पुढील होणारा सामना श्री अधिष्ठ माता स्पोर्ट्स मानोली विपक्ष श्री डोंगर स्पोर्ट्स अंबाडे दोन्ही संघाच्या संघनायक रिपोर्टिंग करायचा आहे. इनिंग ब्रेक मध्ये नाणे बघून अनिवार्य असेल. यावेळेस समोरच्या दिशेने खेळून काढला फटका देखील चांगला तितकं चांगलं क्षेत्ररक्षण. नो चेंडू घोषित केला पंचाने इथे मात्र जीवदान भेटलं. हॅलो काय झालं? हो हो नंतर करतो मला थोड्या वेळाने कॉल. नो का नो काय नो का दिलाय नो चेंडू घोषित केला पंचाने. तीन धावा या चेंडूवर मिळतील. तीन धावाच्या मदतीने धावफलक धावून पोहोचतो तब्बल 16 या आकड्यावर. पंच थ्रो गोलंदाजी आहे, थ्रो गोलंदाजी आहे. 2+1 दोन धावा पॅनल्टीच्या आणि एक नोची अशा तीन धावा मिळतील या. आणि दोन प्लस प्लस दोन धावा पळून काढले तशा पाच धावा या चेंडूवर मिळतील. 18 धावा धाव फलकावर लागलेले इथे मात्र गोलंदाज बॅन असेल. पुढील तीन स्पर्धा गोलंदाज बॅन असेल. संघाच्या संघनायकांनी नोंद घ्यायची आहे. थोडं लवकर स्पीडअप घ्यायचं आहे. चला आयोजक संघ थोडं बॉर्डरलाइनच्या बाहेर उभं राहायचं आहे. आयोजक संघ आपल्याला विनंती असेल आपल्याला लवकर स्पर्धा संपवायची आहे. नवीन गोलंदाज बाबू पवार पंतांच्या डाव्या बाजूने राईट आर्म मध्ये विकेट. किरण सज्ज आहे स्ट्राईक वर. ते मात्र तोड नो चेंडू घोषित केलाय. पुन्हा एकदा नो चेंडू असेल. फ्री हिट कंटिन्यू असेल. 1+1 अशा दोन धावा मिळतील या चेंडूवर. थोडं स्पीडअप घ्यायचं आहे. चला पुढचा चेंडू बाबू पवार सज्ज आहे स्ट्राईक वर. सज्ज आहे अमोल. धावफलकावर धावा लागेल. 20 बिनबाद 20 दुसरं षटक मार्गस्थ आहे. यावेळी ते फटका चांगला डीप मध्ये प्रोटेक्शन आहे. कॅदर करतील फेकी करतील. दुसरा धावाचा प्रयत्न दुसरी धाव देखील सहज आणि यशस्वी रित्या पूर्ण केले. वन शॉट पंचांचा निर्णय वन शॉट आलेला आहे. एकदम मिळेल या चेंडूवर. 21 धावा धाव फलकावर लागलेल्या आहेत. पुढचा चेंडू चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली बाबू यांच्याकडून.
यावेळेस मात्र दिशा चुकली, दिशा भरकटली, दिशाहीन चेंडू 51 धाव संख्येने धाव फलक जातो 22 या आकड्यावर। इथं मात्र गोलंदाजावर ताबा, इथं मात्र सुटलाय मनावरचा गोलंदाज बाबू यांचा। यावेळेस आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, चेंडू जाऊन आदळतो शरीरावर, बॉल आणि बॅटचा काही संपर्क नाही आहे, निर्धाव चेंडू इथे मात्र काउंट केला जातो। चार चेंडू आतापर्यंत खेळ संपलेला आहे, दोन चेंडू शिल्लक असेल या षटकामध्ये, दुसरं षटक मार्गस्थ आहे अजूनही। त्यावेळेस फटका चांगलाय, तो अजून काढलाय, खेळाडू आहे डीप मध्ये आणि इथे मात्र खेळाडूकडून होते चूक, झेल सुटला आणि इथे मात्र चेंडू जातो सी मा रे शे पार चौका। यावेळेस त्याचा प्रयत्न करतील का आणि इथे मात्र तिसरी धाव थांबवले गेले, तिसरी धाव घेताना दोन्ही फलंदाजांनी दोन धावे समाधान मानावं लागेल दोन्ही फलंदाजांना। दोन धावच्या मध्ये धावफलक बंद होतो तब्बल 34 या आकड्यावर। पहिल्या तिसऱ्या षटकाची सुरुवात चांगली झाली मासवडे संघाच्या अनुषंगाने, दोन धावा आले। त्याला स्पीड अप घ्यायचा आहे, दोन्ही संघांना विनंती असेल। एलूर संघ खूप वेळ घेत आहे, कोणताही वेळ खर्च करायचा नाही, विनंती असेल आयोजक आणि असोसिएशनच्या वतीने। यावेळी देखील पूर्व टप्प्याचा चेंडू आणि इथे मात्र थ्रो गोलंदाजी पाहायला मिळाले, पुन्हा एकदा 2+1 अशा तीन धावा भेटेल पॅनल्टीच्या स्वरूपामध्ये। तीन धावाच्या मध्ये धावफलक डाऊन पोहोचतो तब्बल 37 ऑन स्कोर बोर्ड, लॉस ऑफ 0 विकेट। इथे मात्र गोलंदाजांची कमी पाहायला मिळते, जाणवते एलूर संघासाठी। आता मात्र गोलंदाजी मध्ये बदल करावा लागेल, गोलंदाजी नक्कीच गोलंदाज बॅन असेल। 37 ऑन स्कोर बोर्ड, लॉस ऑफ 0 विकेट, तिसरा षटक मार्गस्थ आहे,
37 धावा धावा फलकावर लागलेला आहे. नवीन गोलंदाज संजय गोलंदाजी मार्गवर पुढचा चेंडू आटाकर चेंडू इथे मात्र बॅनलेगच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न होता. एक धाव अर्जित केले गेले लेग बायच्या स्वरूपामध्ये. इथे आता देव धाव अर्जित केले गेले. धावपळ पुढे सरकतो 38 या आकड्यावर. अजूनही तिसरा षटक मार्गस्थ आहे. नक्कीच यापुढील होणारा सामना अंबाडे वर्सेस मानवली दोन्ही संघाचा. संघाने एखादा विनंती असेल इनिंग ब्रेक मध्ये नाणे फेकणं अनिवार्य आहे. इनिंग ब्रेक मध्ये आपण रिपोर्टिंग करायचं आहे. यावेळेस मात्र दिशाहीन चेंडू लेग स्टंपच्या बाहेरचा चेंडू एक अवांतर धाव संख्या व्हाईट बॉलच्या स्वरूपामध्ये. धावबल पुढे सरकतो 39 या आकड्यावर. यावेळेस मात्र आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. बॉल आणि बॅटचा काही संपर्क नाही. या बीट करतात फलंदाज अमोल. चेंडू जाऊन विसरतो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव चेंडू इथे मात्र काउंट केला जातोय. यावेळेस मात्र संजय यांनी धावगतीला रोखलं गेलं आपल्या संघासाठी. यावेळेस देखील आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. एक धाव अर्जित केले गेले. एकेरी दुहेरीवर जास्त भर दिला गेला दोन्ही फलंदाजांकडून. 40 धावा धाव फलकावर लागले. पुढचा चेंडू यावेळेस फटका चांगला आहे. गॅप मध्ये पण आहे तो. मात्र दोन धावा पूर्ण केला. तिसरा धावेचा प्रयत्न असेल का. दोनच धावावर समाधान मानावं लागेल दोन्ही फलंदाजांना. धावपळ दोन दोन फुटे सरकतो. धावून पोहोचतो तब्बल 42 या आकड्यावर. नक्कीच दोन्ही फलंदाजांकडून एकेरी दुहेरीवर जास्त भर दिला गेला आतापर्यंत या सामन्यामध्ये. याला स्पीडअप करायचं आहे. यावेळेस मात्र दिशाहीन चेंडू आणि इथे मात्र धावपळ झाले फलंदाज अमोल. व्हाईटचा इशारा पंतांचा होत्या. एक धाव मिळेल या चेंडूवर आणि अमोलला माघारी परतावं लागेल. अमोल पाठोपा गेले बिग विकेट धाव. नवीन फलंदाज विनेट नंबर 3 वर अनिल पाटील आपल्याला पाहायला मिळतात. इथे मात्र पुन्हा एकदा बीट केलं कम बॅक केलं गोलंदाज संजय आणि डॉट चेंडू ते मात्र हाताला गेला. धावफलक धावून पोहोचतो तब्बल 43. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावर धावा लागले 43. एका विकेटच्या मोबदल्यात 43 धावा धावफलकावर लागले गेले. या ठिकाणी मात्र तुकाई स्पोर्ट्स संघाचे आधार स्तंभ ज्यांना दादा म्हणून ओळखला जातो असे आमचे मित्र सन्माननीय आदरणीय दीपक खोसा यांचा देखील शुभ सन्मान या ठिकाणी आयोजकांच्या वतीने केला जात आहे. विनंती करतो संग्राम खोत साहेब यांच्या शुभ हस्ते दीपक दादा खोत यांचा विशेष सन्मान या ठिकाणी व्यासपीठावर करायचा आहे. चला स्पीडअप घ्या. येलूर संघ कोणताही वेळ खर्च करायचा नाहीये. दोन सामने उशिरा ना आहोत.
नवीन फलंदाज, नवीन गोलंदाज कुमार शेळके। कुमार आपल्याला पाहतात टागोरच्या षटकामध्ये सोबतने अंतिम षटक। कुमार बॉलिंग ट्रॅकवर, पंतांच्या डाव्या बाजूने राईटामध्ये विकेट, किरण आहे स्ट्राईकवर। अकुट टप्प्याचा चेंडू इथे, मात्र दिशाहीन चेंडू, लेग स्टंपच्या बाहेरचा चेंडू होता। व्हाईट बॉलचा इशारा होतो पंतांचा, एक अवांतर धाव संख्येने धावफलक पुढे सरकतो। धावपत्र 44-11। या वेळेत फटका चांगला खेळाडू आहेत, मात्र पंतील दर्शक चेंडू जातोय लॉंग ऑन सीमा रेषे बाहेर येतोय। किरणच्या बॅट मधून षटकार, डीजे षटकार। मात्र आक्रमण चालू केले किरण याने पहिल्या चेंडू पासून। यावेळेस मात्र पुन्हा एकदा वाईटचा इशारा पंतांचा, पंतांना आकाशाशी समांतर हात करावा लावणार हा चेंडू होता। एकावंतर धाव संख्येने धावपलक 2-51 या आकड्यावर संघाचा धाव संख्येचा अर्धशतक इथे मात्र पूर्ण झाला। पुढचा चेंडू या वेळी देखील इथे, मात्र फटका फसला चेंडू खाली, खेळाडू टिपलाय खेळ संपलाय, बॅटर किरणचा खेळ, किरण बॅक टू पवेलियन डीजे। शेवटचं षटक, स्वगोरचं षटक मैदानाच्या आतमध्ये प्रगती पर्तावर असताना। यावेळेस मात्र फलंदाज देखील आणि यष्टीरक्षक देखील बीट झालेत, बाईच्या स्वरूपामध्ये इथे मात्र धाव अर्जित केली गेली। धाव फलक हलकाचा फुरे सरकतो, धावून पोहोचतो 54 या आकड्यावर। चला थोडं स्पीडअप घ्यायचं आहे, दोन्ही संघांना विनंती असेल। आतापर्यंत 3 चेंडूचा खेळ आतापर्यंत संपलेला आहे या षटकामध्ये। वारंवार वाईट दिशाहीन चेंडू गोलंदाजी पाहायला मिळते कुमार शेळके यांच्याकडून। पुन्हा एकदा वाईटचा इशारा, धावपूर्वक पुन्हा एकदा एकने पुढे सरकतो, धावून पोहोचतो 55 आणि इथे मात्र विकेट, नो बॉलचा इशारा पंचांचा, इथे मात्र थ्रो गोलंदाजी पाहायला मिळाले। 2+2 असं 4 धावा मिळतील या चेंडूवर। तीन चेंडूंचा खेळ अजून शिल्लक आहे या इनिंग मधला। चला सामना चालू करायचा आहे। यावेळेस फटका चांगला, अंतर देखील गाठलं अनिलच्या बॅट मधून आला
चा खेळ शिल्लक असेल, धावफलकावर धावा लागले तब्बल 65 ऑन स्कोरबोर्ड. इकडे मात्र विकेट मिळवणं गरजेचं असेल, अनिवार्य असेल. मगर विकेट करण्याचा प्रयत्न होता गोलंदाज याचा, इथे मात्र विचार विमान करावा लागेल पंचांना. इथे मात्र विकेट मिळवले मग आणखी विकेटच्या स्वरूपामध्ये अंकुशाला माघारी परतावं लागेल. नवीन फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात, विकास सध्या नॉन स्ट्राईक वाला असतील, त्याला स्पीड अप घ्यायचा आहे, विकास लवकर जायचा आहे. पुन्हा एकदा अत्रे गोलंदाजी पाहायला मिळाली, त्यावेळेस मात्र नो चेंडू घोषित केला, वारंवार नो चेंडू. या चेंडूवर देखील चार धावा मिळतील, या चार धावाच्या मध्ये धावफलक धावून पोहोचतो तब्बल 69 या आकडा, या स्पर्धेमधली सर्वोत्तम धाव संख्या या मासेवाडे संघाने गाठलेली आहे, 69 धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. चला अंबाडे आणि मानोली संघ, चला चार चेंडूचा खेळ आतापर्यंत संपलेला आहे, दोन चेंडूचा शिल्लक असेल या इनिंग मधला, थोडं स्पीड अप घ्यायचा आहे, दोन्ही संघांना विनंती असेल. डेड बॉल, पावसाचा वेग वाढत चालला आहे, धावांचा वेग देखील वाढलेला आहे. यावेळेस पुन्हा एकदा नऊ चेंडू, एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, तिसरी धाव देखील पूर्ण करतील का, आणि इथे मात्र धावपाच्या स्वरूपात विकासाला माघारी परतावं लागेल. नो थ्रो गोलंदाजी, पंच पुन्हा एकदा थ्रो गोलंदाजी, पाच धावा मिळतील संघाला, पाच धावेच्या मध्ये धावपलक धावून पोहोचतो तब्बल 74 या आकड्यावर. वारंवार थ्रो गोलंदाजी येलूर संघाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत, सामना देखील लांबलेला आहे, थोडं स्पीड अप घ्यायचा आहे. चला स्पीडअप घ्यायचा, स्पीडअप घ्यायचा आहे येलूर संघ. कोण बाकी आहे, फटका चांगला, गॅप मध्ये चेंडू, चेंडू जाते सीमा रेषेत पार, चौका डीजे.
येलूर संघ लवकर या बाहेर या. चाळीस धावांचा हा चाळीस चेंडूंची इनिंग झाली. शेवटच्या षटकामध्ये नक्की 47 धावा जोडल्या गेल्यात, अर्जित केल्या गेल्यात माथोडे संघाने. चला या पुढील होणारा सामना मानोली विपक्ष आंबाडे. नाणेफेक होते, नाणेफेक जिंकले मानोली संघाने. आपला निर्णय आमच्यापर्यंत कळवायचा आहे. मानोली संघाने नाणेफेक जिंकलेली आहे. आपला निर्णय आमच्यापर्यंत कळवायचा आहे. गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आंबाडे संघ. आपल्याला गोलंदाजी करायची आहे याची नोंद घ्यायची आहे. चला माचोडे संघ क्षेत्ररक्षण लावून घ्या लवकर. चला येलूर संघ आपल्या सलामीचे फलंदाज पाठवा. येलूर संघ लवकर आपल्या सलामीचे फलंदाज पाठवायचे, सहकार्य करायचं आहे. चला येलूर संघ आपले बॅटर्स पाठवा लवकरात लवकर पाठवा. मासोडे संघाने आपले सुसज्ज आहे, सुंदर असं क्षेत्ररक्षण सजवलेलं आहे. पंच देखील तयार आहेत, तुमच्या येण्याची फक्त प्रतीक्षा असेल. देवळवाणी बुरबार संघाने देखील रिपोर्टिंग करायचं आहे. श्री एनव्हीसीसी करोंगळे देवळवाडी आणि बुरबार स्पोर्ट्स बुरबार दोन्ही संघाच्या संघानायक आयोजकांशी रिपोर्टिंग करायचं आहे. चला येलूर संघ येलूर कॅप्टन नव्वद धावांचं लक्ष घेऊन मैदानात उतरताना पाहायला मिळतात बाबू आणि संदीप. चला वनंगवाडी संघ नाही आपण व्यासपीठावर यायचं आहे. गवळेवाडी संघ नाही गवळेवाडी आणि वरंगवाडी संघाच्या प्रतिनिधीने व्यासपीठावर यायचं आहे. त्याला सामना चालू करायचा आहे. नवीन वैयक्तिक पहिलं संघातर्फे पहिलं षटक घेऊन सज्ज आहेत अनिल पाटील. अनिल पाटील यांच्या बॅटमधून चांगले फलंदाजी आपल्याला पाहायला मिळाले.
शेवटच्या षटकामध्ये। आता मात्र गोलंदाजीवर काम करावं लागेल, तीच कामगिरी करतील का ते पाहूयात। पहिल्या षटकामध्ये बाबू आणि संदीप दोन्ही सज्ज आहेत, दोन्ही संघांना देऊयात खूप साऱ्या शुभेच्छा। शो द क्वालिटी क्रिकेट, शो द गुरु क्रिकेट, लेट्स प्ले। पहिला चेंडू आणि पहिला चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता आणि इथे मात्र दोन धाव पूर्ण केले, तिसरा धावेत दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण केल्यात। दोन धावेच्या मदतीनं संघाच्या धाव संख्येचा इथे मात्र श्रीग्रांश होतो। पहिल्या चेंडू पासून आक्रमण करण्याचा प्रयत्न फलंदाज बाबू यांचा। चला पुढचा चेंडू, ह्या वेळी देखील आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न। आनंदी काढतो चेंडू मिडॉन क्षेत्रामध्ये, डीप मधून खेळाडू येतील की अधिक करतील, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतील। इथे मात्र थांबवलं गेलं फलंदाज संदीप याने। एका धावेवर समाधान मानावं लागेल, एका धावेच्या मध्ये धावपूर्वक पुढे सरकतो, दोन पोहोचतो तब्बल तीन या आकड्यावर। थोडं स्पीडअप घ्यायचं आहे, पुढचा चेंडू यावेळेस अप्रतिम चेंडू, बॉल आणि बॅटचा काही संपर्क नाही, सुंदर चेंडू पाहायला मिळाला। निर्धाव चेंडू जिथे मात्र काउंट केला जातो। विद्यमान सामना येलूर विपक्ष मालचौडे, गोलंदाजी ट्रॅकवर अनिल पाटील। पुढचा चेंडू स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न, अप्रतिम फटका, दर्जेदार षटकार संदीपच्या बॅट मधून पाहायला मिळाला। सहा धावा मिळतील चेंडूवर। ठीक आहे, थँक्यू डीजे, थँक्यू। षटकातील पुढचा चेंडू, पहिला षटक मार्गस्थ आहे। या वेळेस देखील आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, डीप मध्ये खेळाडू आहे इथे मात्र बनतील दर्शक। चेंडू जातो मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर, चार धावांसाठी चौकार। मात्र आक्रमण केले फलंदाज, यावेळी देखील स्टेप आउट करण्याचा प्रयत्न मात्र अप्रतिम गोलंदाजीचा प्रात्यक्षिक। चांगलं फलंदाजाला आणि इथे मात्र निर्धाव चेंडू काउंट केला जातो। या निर्धाव चेंडूच्या नंतर षटक संपतो, पहिला षटक संघाची धाव संख्या दोन पोहोचते तब्बल तेरा या आकड्यावर। नवीन गोलंदाज, गोलंदाजी मार्कर अमोल पंतांच्या डाव्या बाजूने, राईटामध्ये विकेट, स्ट्राईक वर आहे संजय। इथे मात्र टर्नमॅन क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल होत, क्या धाव करतील, फेकी करतील, दरम्यान एक धाव पूर्ण केले, एका धावेवरच्या मदतीने धाव फलक जाऊन पोहोचतो तब्बल चौदा या आकड्यावर। या ठिकाणी काऊ कॉर्नर, लॉंग ऑफ आहे, काऊ कॉर्नर आहे। या वेळेस देखील फटका चांगला समोरच्या दिशेने, क्रिकेट क्षेत्रामधील एकदम सेफ फटका, चेंडू जातो सीमारेषे पार, षटकार डीजे।
यावेळी देखील घुटना फेक तमाशा देख अप्रतिम बॅक टू बॅक दुसरा षटकार सहा धावा डी दे पाहायला मिळाले संदीप यांच्या बॅट मधून यावेळी देखील स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न होता मात्र जाणला आणि फॉलो केला फलंदाज संदीप याला एक धाव पूर्ण केले एका धावच्या मध्ये धाव फलक जाऊन पोहोचतो तब्बल 27 या आकड्यावर बिनबाद 27 सलामीला आलेले हे दोन्ही फलंदाज अजूनही सज्ज आहेत खेळपट्टीवर दोन्ही फलंदाजांनी ठरवलंय की सामना सोडायचा नाहीये शेवटच्या चेंडूपर्यंत यावेळेस फटका चांगला होता एक धाव पूर्ण केले एका धावेच्या मध्ये धाव फलक थोडस पुढे सरकतो जाऊन पोहोचतो तब्बल 28 या आकड्यावर पुढचा चेंडू यावेळी देखील आक्रमण आणि चेंडू जातो युवराज सिंग कक्षाला सलामी द्यायला चेंडू गेला डीप स्कोर लेग बांडुलांच्या बाहेर येतोय षटकार सहा धावा बीजे चौतीस धावा धाव फलकावर लागलेला आहे दुसऱ्या षटका अखेर बारा चेंडू आणि 56 धावांची गरज असेल एलोर संघासमोर 56 धावांची गरज असेल नक्कीच संदीपकडे क्षमता आहे मोठे फटके खेळण्याचे 12 चेंडू आणि 56 धावा एक भले मोठं आव्हान असेल दोन्ही खेळाडूंच्या समोर नवीन गोलंदाज इनेट सांगिक पहिलं आणि संघातर्फे तिसरं षटक घेऊन सज्ज आहे सुरेश पिंटू दादा म्हणून त्यांना संबोधलं जात एक लेजंड खेळाडू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात पंचांच्या डाव्या बाजूने रायटामध्ये विकेट सुरेश यावेळेस इथे मात्र फटका बसलाय डोमॅट स्टँडमध्ये चेंडू जाऊन विसरतो एक धाव पूर्ण केले नक्की जिथे मात्र संदीपला स्ट्राईक वर आणणं गरजेचं असेल एलूर संघाच्या अनुषंगाने आणि ते काम केलंय बाबू यांनी एकेरी धाव घेऊन संदीप आपल्या सर्वोत्तम खेळीचं प्रदर्शन या ठिकाणी करतोय तिसरा षटक मार्गस्थ आहे पहिल्या चेंडूवर एक धाव अर्जित केले गेले पुढचा चेंडू इथे मात्र अप्रतिम टप्पा अचूक टप्पा पाहायला मिळाला गोलंदाज सुरेश यांच्याकडून चतुर सुरेश आपल्याला पाहायला मिळतात गोलंदाजी मार्कवर इथे निर्धाव चेंडू काउंट केला जातो आता मात्र 10 चेंडू शिल्लक असतील धावा बनवायच्या 55 10 चेंडू आणि 55 धावा यावेळी स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न बीट केले फलंदाज संदीप याला नक्कीच मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल निर्धाव चेंडू इथे मात्र काउंट केला जातो आता मात्र सुरेश आणि धावगतीला रोखलंय त्या पद्धतीने धावा आल्या होत्या दुसऱ्या षटकामध्ये यावेळेस गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल आतापर्यंत एक धाव खर्च केले गेले यावेळी देखील आणि इथे मात्र सुंदर असं यष्टी रक्षण आपल्याला अमोलच्या माध्यमातून पाहायला मिळालं संदीपला माघारी परतवण्यास यश प्राप्त केलंय गोलंदाज सुरेशाने संदीप बॅक टू पवेलियन बिग विकेट डाऊन डीजे
41 धावांची आवश्यकता असेल. धाव 41 धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. अजूनही 49 धावांची आवश्यकता असेल. चेंडू मात्र शिल्लक असतील 6. 6 चेंडू मध्ये 49 धावा औपचारिकता शिल्लक आहे. आता मात्र एक चमत्कार विजय करून देऊ शकतो बोलूर संघाला. 6 चेंडू आणि 49 धावा. नवीन गोलंदाज स्लॉग ओव्हरचं षटक. गणेश पाटील सज्ज आहेत पंचांच्या डाव्या बाजूने. राईट आर्म मध्ये विकेट. पहिला चेंडू गणेश यांचा. इथे मात्र टप्पा चुकला. व्हाइट बॉलचा इशारा होतो पंचांचा. सहा चेंडूने 48 धावा. या वेळेस मात्र आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. व्हाइट बॉलचा इशारा होतो पंचांचा. व्हाइट प्लस वन अशा दोन धावाला चेंडूवर अर्जित केल्या गेल्या. धाव फलकावर धावा लागल्या 44. आता मात्र 6 चेंडू आणि 46 धावा. यावेळी देखील दिशा फडकटली गेली. दिशा हे चेंडू पुन्हा एकदा एक अवांतर धाव संख्येने धाव फलक पुढे सरकतो. जाऊन पोहोचतो तब्बल 45 या आकड्यावर. अजून ही 45 धावांची गरज असेल. अर्धा टप्पा तर पूर्ण केला. अर्धा टप्पा पार करायचा आहे फलंदाज किरण आणि बाबू यांना. यावेळेस फटका चांगला आहे. अंतर गाठलंय का आणि इथे मात्र अंतर देखील गाठलंय. खेळाडू बनतील दर्शक. चेंडू जातो सीमा रेषेपार. षटकावर 6 धावा. यावेळी देखील अंतर गाठले का मात्र अंतर गाठलेलं नाहीये. झेल सुटला. दोन धाव पूर्ण केलं. किती धाव? एकच धाव पूर्ण केले. माफ करा, एकच धावावर समाधान मानावं लागलं दोन्ही फलंदाजाला. इथं मात्र औपचारिक शिल्लक आहे सामन्यामध्ये. सामना पूर्णपणे झुकला तो मासोडी संघाच्या बाजूने. यावेळी आडव्या बाजूने खेळण्याचा प्रयत्न. गॅपमध्ये चेंडू आहे आणि इथे मात्र थोडेसे फंबल. अमोल पाटील पाहायला मिळतात त्या ठिकाणी. आपल्याला एक धाव अर्जित केले गेले. एका धावेच्या मध्ये धावपलक जाऊन पोहोचतो तब्बल 53 या आकड्यावर. यावेळेस कोथून काढण्याचा प्रयत्न. खोलवर टप्प्याचा चेंडू. चेंडू काउंट केला जातो. शेवटचे दोन चेंडू शिल्लक असतील. धाव मात्र भरपूर बनवायचे आहेत. यावेळेस आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. लीडिंग एज आणि व्यष्टीरक्षकाकडून कोणतीही